Good morning, students. We are continuing the solution and colligative property chapter. In this, we are going to learn the Raoult's law today. We learned vapor pressure in the last lecture. In vapor pressure, how the vapor pressure can be calculated, what are the effects of vapor pressures, what are the parameters that affect the vapor pressure, that things we learn. म्हणजे कोणत्या गोष्टी असतात ज्या वेपर प्रेशरला अफेक्ट करू शकतात. वेपर प्रेशर म्हणजे काय की समजा इक्विलिब्रियम आहे, म्हणजे कोणाचं इक्विलिब्रियम आहे, वेपर्सचं आणि लिक्विडचं, म्हणजे लिक्विड आणि गॅस व्हेन इन इक्विलिब्रियम स्टेट then certain pressure is exerted on the walls of that container or vessel. That pressure is called as a vapor pressure. त्याला आपण वेपर प्रेशर असं म्हणतो. तर हे झालं नॉर्मल वेपर प्रेशर. पण वेपर प्रेशरवर काही म्हणजे बॉन्डिंग डिपेंड असते, टेम्परेचर डिपेंड असतं. टेम्परेचर वाढले की वेपर प्रेशर वाढतं, किंवा बॉन्डिंग जर वीक असेल मॉलिक्युलची इंटरमॉलिक्युलर बॉन्डिंग तर वेपर प्रेशर लवकर तयार होतं. या सगळ्या गोष्टी आपण शिकलेल्या आहेत. आता या वेपर प्रेशरवर डिपेंड काही लॉज आहेत, त्यापैकी एक म्हणजे राउल्ट्स लॉ. ठीक आहे, राउल्ट्स लॉ इज डिपेंड अपॉन द वेपर प्रेशर. What this law says, the statement of the law is another part, but let me clear, this law is divided in the two types. First is with non-volatile solute and another is with volatile solute. आपल्याला जे फर्स्ट शिकायचं आहे ना, त्याची फर्स्ट केस किंवा फर्स्ट पार्ट आहे याचा, तो आहे फॉर नॉन व्होलॅटाईल सोल्यूट. म्हणजे असे सोल्यूट की जे काय आहेत, जे नॉन व्होलॅटाईल आहेत, म्हणजे ज्यांच्यावर किंवा असे सोल्यूट नॉन व्होलॅटाईल सोल्यूट की ज्यांना म्हणजे ज्या सोल्यूटना वेपरायझेशन लवकर दाखवता येत नाही किंवा ते दाखवत नाहीत. ओके, असे सोल्यूट की जे वॉटरमध्ये सॉल्युबल झाल्यानंतर वॉटरचंच वेपर प्रेशर कमी करायचा प्रयत्न करतात, इनफॅक्ट करतातच. यांना आपण काय म्हणतो, यांना म्हणतो नॉन व्होलॅटाईल सोल्यूट असं म्हणतो. एक एक्झाम्पल बघू नॉन व्होलॅटाईल सोल्यूट्स. आता हा लॉ काय सांगतो, हा लॉ सांगतो की वेपर प्रेशर, आता बघा हे समजा आपण एक हे घेतलोय, बीकर घेतलोय, या बीकरमध्ये वॉटर आहे, याला आपण खालून हीट करतोय. जस्ट इमेज, याला आपण खालून हीट करतोय. तर जेव्हा आपण याला हीट करतोय ना तेव्हा, ठीक आहे, जेव्हा आपण याला हीट करतोय ना तेव्हा याचं वेपरायझेशन होते. नॉर्मल सॉल्वंट आहे हा, याचं वेपरायझेशन व्हायला लागले. पण जर याच्यामध्ये मी सोल्यूट ॲड केलो, तर जर याच्यामध्ये मी सोल्यूट ॲड केलो, कोणता सोल्यूट, ते बी नॉन व्होलॅटाईल सोल्यूट, म्हणजे लवकरात लवकर वेपराईज होत नाही, जो लवकरात लवकर वेपर स्टेजला येत नाही असा सोल्यूट, नॉन व्होलॅटाईल सोल्यूट जर मी याच्यामध्ये ॲड केलो तर असं होईल की लवकर वेपराईज होणार नाही. याचा अर्थ काय आहे, याचा अर्थ असा आहे की हा या वॉटरसोबत काहीतरी बॉन्डिंग फॉर्म करेल. म्हणजे आता समजा मी आपल्याला सगळ्यात कॉमन म्हणजे कॉमन साल्ट मी ॲड केला, तर यानं काय फॉर्म केलं, Na+ आणि वॉटर सोबत मी यानं बॉन्डिंग फॉर्म केली, पुन्हा OH आणि H पुन्हा बॉन्डिंग फॉर्म केली, म्हणजे एक्स्ट्रा बॉन्डिंग तयार झाली. याची जवळपास असे 6 वॉटर मॉलिक्यूल एक्स्ट्रा बॉन्डिंग फॉर्म करतात याच्यासोबत. असं 6 एक्स्ट्रा बॉन्डिंग फॉर्म करतात. मग ही बॉन्डिंग ब्रेक करायला जास्त एनर्जी लागेल. म्हणजे ज्या टेम्परेचरला वेपरायझेशन इक्विलिब्रियम किंवा वेपर प्रेशर भेटत होतं, प्युअर वॉटरचं वेपर प्रेशर ज्या टेम्परेचरला भेटत होतं त्या टेम्परेचरला इथे भेटणार नाही, कारण NaCl ने एक्स्ट्रा बॉन्डिंग फॉर्म केली. मग ती एक्स्ट्रा बॉन्डिंग ब्रेक करायला काही ना काही एनर्जी लागेल. मग आता इथं NaCl तर वेपराईज होणारच नाही, त्यानंतर वेपर प्रेशर दाखवणारच नाही, त्याचा विषय वेगळाच आहे. परंतु दुसरा महत्त्वाचा विषय कोणता आहे, दुसरा महत्त्वाचा विषय आहे की NaCl शिवाय जे NaClचं तर सोडून द्या, पण जे वॉटरचं वेपर प्रेशर होतं त्याला त्यानं खाली वाढायला लागले. म्हणजे इथं हे जे वेपर प्रेशर आहे या सोल्युशनचं, ते पहिली गोष्ट फक्त वॉटरवर डिपेंड आहे, मोल फ्रॅक्शन ऑफ वॉटर. दुसरी गोष्ट काय, दुसरी गोष्ट अशी आहे की जेवढं जास्त वॉटरचं मोल फ्रॅक्शन असेल तेवढंच याचं वेपर प्रेशर जास्त असेल सोल्युशनचं.
कारण तुम्ही जेवढं NaCl टाकाल तेवढं वेपर प्रेशर कमी करणार आहे, कारण NaCl नॉन व्होलाटाईल सोल्यूट आहे. त्यानं जसं पळणाऱ्याचे पाय ओढतात ना, पाय ओढणारे असतात बघा, काही पुढे चालले त्याचे पाय ओढणारे, जेवढे जास्त पाय ओढणारे तेवढी त्याची स्पीड कमी होती की नाही, तसं इथं जेवढे जास्त NaCl टाकाल तेवढी याची स्पीड काय होईल, कमी होईल, डिक्रीज होईल. म्हणजे मी ह्याला काय म्हणू शकतो, म्हणजे मी याला असं म्हणू शकतो की बाबा वेपर प्रेशर ऑफ द सोल्युशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू, कोणाच्या डायरेक्टली प्रोपोर्शनल टू, मोल फ्रॅक्शन ऑफ ओनली सॉल्व्हंट, सोल्यूट नाही. सोल्यूट जर तुम्ही टाकलात तर उलट वेपर प्रेशर कमी होईल, म्हणजे तुम्ही इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू मोल फ्रॅक्शन ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट असं म्हणू शकता. आणि डायरेक्टली प्रोपोर्शनल टू सॉल्व्हंट म्हणजे हा लॉ काय सांगतो, द पार्शियल प्रेशर द वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन is directly proportional to the vapor pressure of solution is directly proportional to, कुणाच्या डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोल फ्रॅक्शन, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्व्हंट, सॉल्व्हंटच्या मोल फ्रॅक्शन म्हणजे वॉटर. आता NaCl आणि वॉटरचं आपण जर उदाहरण घेतलं तर जेवढे जास्त वॉटर तेवढेच वेपर प्रेशर जास्त. आता बघा कसं, समजा PS मी म्हणतो वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन, P0 वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट म्हणजे प्युअर स्टेटमध्ये असताना सॉल्व्हंट. ओके, वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट. आणि X1 मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्व्हंट. ओके, तर हे ना काय म्हणते, वेपर प्रेशर सॉल्व्हंटच्या मोल फ्रॅक्शनवर डिपेंड आहे असं म्हणते. म्हणजे काय, कुणाचं वेपर प्रेशर, सोल्युशनचं म्हणजे बघा हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्व्हंट X1. मग इक्वल टू फक्त P0 म्हणजे वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट इज ॲक्ट ॲज अ प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट, म्हणजे PS इज इक्वल टू P0 into XA. P0 into X1. Okay, this is what? This is the vapor pressure. This is the vapor pressure of the pure solvent P0 and PS is the vapor pressure of solution. लक्षात घ्या, कधी मोल फ्रॅक्शन 1 पेक्षा जास्त नसते, कधीही मोल फ्रॅक्शन 1 पेक्षा कोणाचं सॉल्व्हंटचं जास्त नसते. म्हणजे त्याच्यापेक्षा कमी केलो की ही व्हॅल्यू ह्या P0 पेक्षा कमी होईल. म्हणजे डोक्यात ठेवायचं आहे की बाबा हे जे नॉन व्होलेटाईल सोल्युशन सोल्यूट आहे, इन नॉन व्होलेटाईल सोल्यूट, इन सोल्युशन विथ नॉन व्होलेटाईल सोल्यूट, solute, vapor pressure is always less than, कुणापेक्षा, vapor pressure is always less than in a solution with non-volatile solute. Vapor pressure is always less than, कुणापेक्षा always less आहे, always less than vapor pressure of pure solvent, always less than vapor pressure of प्युअर सॉल्व्हंट. प्युअर सॉल्व्हंट पेक्षा तो काय असेल, ऑलवेज लेस असेल. डेफिनेटली तो प्युअर सॉल्व्हंट एवढा असणारच नाहीये. हे कुणाची खासियत आहे, ही याची खासियत आहे, वेपर प्रेशरवाल्यांची खासियत आहे. चला, तर व्हॉट दिस इज द इन सोल्युशन विथ नॉन व्होलेटाईल सोल्यूट, वेपर प्रेशर इज ऑलवेज लेस दॅन वेपर प्रेशर ऑफ द प्युअर सॉल्व्हंट. ओके, ह्याच्यापेक्षा ह्याचं कमी आहे. म्हणून PS इज स्ट्रिक्टली लेस दॅन P0, स्ट्रिक्टली. कारण P0 मोरच असणार. का मोर असणार, कारण ते प्युअर सॉल्व्हंटचे. PS लेस असणार. का लेस असणार, कारण ते सोल्युशनचं आहे विथ नॉन व्होलेटाईल सोल्यूट. आपण कोणता सोल्यूट ॲड केलेला आहे, नॉन व्होलेटाईल सोल्यूट ॲड केला आहे. त्याचं वेपर प्रेशर काय असणार आहे, ऑलवेज लेस असणार आहे, कमी असणार आहे, डिक्रीज्ड फॉर्ममध्ये असणार आहे. चला नेक्स्ट, आता राऊल्स लॉ हा झाला
कुणासाठीचा? हा राऊल्स लॉ झाला आपल्या वेपर प्रेशर मध्ये नॉन व्होलेटाईल सोल्यूटचा. आता जे शिकायचं आपल्याला तो राऊल्स लॉ कोणासाठी शिकायचा आहे? तो दोन्ही बी व्होलेटाईल, म्हणजे सोल्यूट पण व्होलेटाईल आणि सॉल्व्हंट पण व्होलेटाईल असं असेल तर कसं आहे? आता इथं वेपर प्रेशर एकाच होतं, फक्त कोणाचं होतं? फक्त आपल्या सॉल्व्हंटचंच होतं. आता आपल्याला असंच सोल्युशन घ्यायचं आहे त्याच्यामध्ये दोन्ही बी व्होलेटाईल आहेत, म्हणजे सोल्यूट पण व्होलेटाईल आहे, सॉल्व्हंट पण व्होलेटाईल आहे, असं आपल्याला सोल्युशन घ्यायचं आहे. चला, ह्याची जर ग्राफिकली स्टडी तुम्ही केलं, जर तुम्ही ग्राफिकली स्टडी केलं समजा, हेच करतो, जर याची ग्राफिकल स्टडी केली तर असं असतंय. याची जर ग्राफिकल स्टडी केली तर काय होते? समजा मोल फ्रॅक्शन ऑफ, मी म्हणतो सॉल्व्हंट एका कॉलम वेपर प्रेशर PS, वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन, इकडे x1 मोल फ्रॅक्शन ऑफ, इथे x1 0 आहे, इथे समजा x1 1 आहे. जेवढं x1 वाढेल तेवढं वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन वाढणार आहे, म्हणजे असं वाढणार आहे स्ट्रेट, एकदम स्ट्रेट. एकदम स्ट्रेट असं. व्हॉट इज दिस? दिस इज द PS. ते कोणावर डिपेंड आहे? इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू x1, म्हणजे वेपर प्रेशर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्व्हंट. x1 इज व्हॉट? x1 इज अ मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्व्हंट, दॅट इज x1. ओके, म्हणजे x1 वाढला की आपलं वेपर प्रेशर वाढणार आहे. आणि x1 जर कमी असेल, जसं इथं आहे बघा, x1 ची व्हॅल्यू इकडे कमी आहे, खाली आहे, सुरुवातीला कमीच असणार आहे. इकडे x1 1 आहे आणि इथे x1 जर 1 झालं, इकडे x1 0 आहे, x1 जर 1 झालं तर तो सोल्युशन नाहीच आहे, ते फक्त काय? ते फक्त प्युअर सॉल्व्हंट आहे. x1 जर 1 आहे तर ते काय? फक्त प्युअर सॉल्व्हंट आहे. आणि प्युअर सॉल्व्हंटचं वेपर प्रेशर तुम्हाला माहितीच आहे, ऑलवेज सोल्युशनपेक्षाच असणार आहे. आणि x1 1 असेल तरच प्युअर सॉल्व्हंट तो होऊ शकतो, अदरवाईज तो होऊ शकत नाही आहे. म्हणजे हे झालं त्याच्याशी प्रोपोर्शनल. ओके, त्याच्याशी प्रोपोर्शनल गोष्ट आपण आता इथे लर्न केली आहे. आता जर आपण कंटिन्युअसली स्टडी करत असताना नॉन व्होलेटाईल कॉम्पोनंट जर घेतलो, आता आपला इथं तर वेपर प्रेशर फक्त कोणावर डिपेंड आहे? फक्त सॉल्व्हंटवर डिपेंड आहे किंवा वॉटरवर डिपेंड आहे. आता नॉन व्होलेटाईलच्या ऐवजी दोन्ही व्होलेटाईल आहेत, म्हणजे सोल्यूट पण व्होलेटाईल आहे आणि सॉल्व्हंट पण व्होलेटाईल आहे. अशा केस जर घेतलो तर आपलं इक्वेशन पण वेगळं येते. आता हे राऊल्स लॉचं इक्वेशन आहे, कोणासाठी आहे? दिस इज इक्वेशन फॉर नॉन व्होलेटाईल कॉम्पोनंट. नॉन व्होलेटाईल कॉम्पोनंट, दिस इज इक्वेशन फॉर नॉन व्होलेटाईल कॉम्पोनंट. ओके, हे कसं कॉम्पोनंट आहे? नॉन व्होलेटाईल आहे. आता इक्वेशन फॉर व्होलेटाईल कॉम्पोनंट म्हणजे दोन्ही पण व्होलेटाईल आहे, सोल्यूट पण व्होलेटाईल आहे, म्हणजे सोल्यूटचं पण वेपर प्रेशर येणार आहे आणि सॉल्व्हंटचं पण वेपर प्रेशर येणार आहे, दोघांचं पण वेपर प्रेशर येणार आहे. अशा केसला काय म्हणतो आपण? अशा केसला म्हणतो आपण व्होलेटाईल कॉम्पोनंट. आता त्याची स्टडी आपण इथं करतो म्हणून राऊल्स लॉ फॉर व्होलेटाईल कॉम्पोनंट्स. ओके, चला. आता फर्स्ट पार्ट होता दोन्ही बी नॉन व्होलेटाईल, आता दोन्ही बी व्होलेटाईल कॉम्पोनंट्स. फर्स्ट लॉ, राऊल्स लॉ फॉर व्होलेटाईल कॉम्पोनंट. ओके, राऊल्स लॉ फॉर व्होलेटाईल कॉम्पोनंट्स म्हणजे ओनली फॉर व्होलेटाईल कॉम्पोनंट्स. फॉर व्होलेटाईल कॉम्पोनंट्स. ओके, फॉर व्होलेटाईल कॉम्पोनंट्स.